हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग। आपल्याला सर्वांना माहिती, आपण सर्कल नावाचा चॅप्टरचा अभ्यास करतोय। वर्तुळ नावाचं प्रकरण आपलं सुरू आहे आणि या प्रकरणामध्ये आपण जवळपास इंट्रोडक्शन अँड बेसिक कन्सेप्ट, प्रस्तावना आणि मूलभूत संकल्पना, सर्कल पासिंग थ्रू 1, 2 अँड 3 पॉईंट्स, 1, 2, 3 बिंदूतून जाणारी वर्तुळे, सेकंड म्हणजे वृत्तछेदिका व टेंजंट म्हणजे स्पर्शिका, सर्कल टचिंग ही चतर स्पर्श करणारे वर्तुळे आणि आर्क ऑफ सर्कल म्हणजे वर्तुळ कंस, या सर्वांचा अभ्यास केला। यावर डिपेंड जी एक्झरसाइज होती 3.1, 3.2 अँड 3.3, आपण आता 3.3 स्टडी करतो आहे। 3.2 पर्यंत आपण सॉल्व केले, थेरम पण बघितले होते। तर मित्रांनो, 3.3 जी एक्झरसाइज होती, या एक्झरसाइजमधला आपण जवळपास पहिलं एक्झाम्पल जे ते सॉल्व केलेलं होतं, ज्यामध्ये आपण जे काही आपल्या प्रॉपर्टीज होत्या मेजर ऑफ आर्कच्या, ह्या सर्वे आपण वापरले आणि पहिले एक्झाम्पल सॉल्व केलं। मित्रांनो, आज वेळ आहे सेकंड एक्झाम्पलची। तर आपल्याला एक फिगर दिलेली आहे, ओके, आणि ह्या फिगरमध्ये क्यू आर एस ओके दिलेली, याच्यामध्ये ना क्यू आर एस हा ट्रँगल दिलेला आहे बघा, आपल्याला त्रिकोण क्यू आर एस हा त्रिकोण दिलेला आहे, ओके। आणि यामध्ये ना आर्क आर एस, आर्क क्यू एस, आर्क आर एस, आर्क क्यू एस, ही आर्क ओके, आर्क क्यू एस आणि आर्क क्यू आर, ही आर एस, ही क्यू एस, आणि आर क्यू आर, या तिघी आर्क ज्या आहे ते आपल्याला कॉन्ग्रुएंट दिलेले आहे, या तिघी आर्क ज्या बघा एकरूप दिलेले आहे, म्हणजे आपल्याला दाखवायचे आहे ते, हां, प्रूव्ह दॅट, हे दाखवायचे आहे तिघी आर्क आपल्याला इक्वल कॉन्ग्रुएंट दाखवायचे आहे। आणि अजून हे मेजर ऑफ जो आहे तो 240 दाखवायचा आहे, क्यू आर एस, क्यू आर एस, याचं मेजर 240 दाखवायचं। मित्रांनो, आर एस, क्यू एस आणि क्यू आर हे जे तिघी कंस हे सारख्या मापाचे आपल्याला दाखवायचे, एकरूप येतील म्हणजे, आणि ह्या क्यू आर एचं माप आपल्याला काढायचं। चला तर मग आपण आता सुरुवात करूया। एक महत्त्वाची गोष्ट ही याच्यामध्ये काय की हा ट्रँगल इक्विलेटर ट्रँगल आहे, हा समभुज त्रिकोण आहे। समभुज त्रिकोण असल्यामुळे त्याच्या तिघी साईड ज्या आहेत त्या कॉन्ग्रुएंट येतील, तिघी साईड कॉन्ग्रुएंट आल्यामुळे तिघी कॉर्ड येतील, त्या तिघी कॉर्डचे जे करस्पॉन्डिंग आर्क असतील ते कॉन्ग्रुएंट येतील, म्हणजे तिघी जीवा येतील, तिघी जीवांचे संगत कौन जे असतील ते एकरूप येतील। झालं काम एका मिनटाच्या आत, ओके। चला तर मग आपण आता स्टेप बाय स्टेप ते सिद्ध करूया। पहिल्यांदा प्रूफ सिद्धता, इन किंवा ट्रायंगल क्यू आर एस इज इक्विलॅटरल ट्रायंगल, त्रिकोण क्यू आर एस हा
समभुज त्रिकोण आहे. म्हणजे काय समभुज त्रिकोण आहे? म्हणजे काय असतं? क्यू आर, आर एस आणि क्यू एस. म्हणजे क्यू आर, आर एस आणि क्यू एस या तिघी ज्या तिघी बाजू काय येतील? त्याच्या समान येतील. म्हणजे सेगमेंट क्यू आर कॉन्गोरंट टू सेगमेंट आर एस कॉन्गोरंट टू सेगमेंट क्यू एस. म्हणजे रेख क्यू आर एकरूप रेख आर एस एकरूप रेख क्यू एस. ओके मित्रांनो, ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आली की जर का तो इक्विलॅटरल ट्रायंगल असल्यामुळे आपल्याला सिद्धतेमध्ये पहिली गोष्ट कळाली की हे जे ह्या साईड्स जे आहे ट्रायंगलच्या ज्या कॉन्गोरंट आहे. कारण बेसिक प्रॉपर्टी ती समभुज त्रिकोणाच्या तिघी बाजू एकरूप असतात हा बेसिक गुणधर्म आहे. ओके आता हा पहिला टप्पा झाला. आणि ह्या ज्या आहे की नाही तिघी बाजू सारख्या आहे, त्या तिघी कॉर्ड आहे म्हणजे जीव आहे, ते पण आपल्याला लिहायचं आहे. ओके देन वी गो फॉर नेक्स्ट. म्हणजे ह्या बाजूवरून आपण रेख लिहिली आणि रेखवरून मग लिहू शकतो आपण. देअर फोर कॉर्ड क्यू आर कॉन्गोरंट टू कॉर्ड आर एस कॉन्गोरंट टू कॉर्ड क्यू एस. आणि मग ओके तिघी कॉर्ड आल्या आपल्या, आपण एक वाक्य लिहू शकतो. आर आर्क्स ऑफ द सेम सर्कल आर्क ऑफ सेम सर्कल आर इक्वल इफ द रिलेटेड क्वाड्स आर कॉन्ग्रुएंट. म्हणजे क्वाड कॉन्ग्रुएंट आहे म्हणून त्याच्या आर्क येथील कॉन्ग्रुएंट येथील. हे पुढे मागे हा पहिला लिहिला हा दुसरा लिहिला तर एकच गोष्ट येते. ओके ठीक आहे, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट थिंग. ठीक आहे, ही तुमच्याजवळ येऊन गेली पहिली गोष्ट. मग आता आपल्याला कशासाठी जायचं आहे? देन वी प्रूव द व्हॉट क्यू आर एस इज व्हॉट 240. ही पहिली गोष्ट तुमच्याजवळ येऊन गेली. देन वी प्रूव मेजर ऑफ आर्क क्यू आर एस इज इक्वल टू व्हॉट 240. ओके दिस इज द मोस्ट इम्पॉर्टंट थिंग. आपण आता सेम असंच इकडचं सिद्ध करून घेऊ. त्या रेख एकरूप होत्या म्हणून जीवा कशा येतील? जीवा क्यू आर एकरूप जीवा आर एस एकरूप जीवा क्यू एस. ओके म्हणून
एकाच वर्तुळाच्या जीवा एकरूप असल्यास त्यांचे संगत कंस एकरूप असतात. म्हणून कंस आर एस एकरूप, कंस क्यू एस एकरूप, कंस ओके क्यू आर ओके. मित्रांनो मग आपण त्यानंतर कंस दाखव. दिस इज द मोस्ट इम्पॉर्टंट थिंग. ओके फ्रेंड्स, पहिली गोष्ट आपण आता सिद्ध केली. मग दुसऱ्या त्याचं माप जे आपण किती दाखवूया, 240 दाखवूया. आता त्याच्यासाठी आपल्याला आता आयडिया करावं लागेल कोणाचं क्यू आर एस याचं. ठीक आहे, आता एक गोष्ट कळाली की तिघी जे आहे ना ते इक्वल मेजरचे तिघी आर्क. ओके, and so we know that let theek in equal measure of arc rs measure of arc qr measure of arc qs is equal to x. तिघींचं मेजर एक्स म्हणू आपण लेट केले ते. ऑल्सो वी नो मेजर ऑफ सर्कल इज 360, देअरफॉर मेजर ऑफ आर्क आर एस मेजर ऑफ आर्क क्यू आर मेजर ऑफ आर्क क्यू एस इज इक्वल टू व्हॉट 360. म्हणजे एक्स प्लस एक्स प्लस एक्स इज इक्वल टू व्हॉट 360, देअरफॉर 3x इज इक्वल टू 360, देअरफॉर x इज इक्वल टू व्हॉट 120. देन मेजर ऑफ क्यू आर एस क्यू आर एस मेजर ऑफ आर्क क्यू आर मेजर ऑफ आर्क आर एस. ओके, कारण प्रत्येकाचं मेजर एक्स एक्स आलेलं आहे ना, म्हणजे याचं 120 आलं, याचं 120 आलं. ओके, देअरफॉर मेजर ऑफ आर क्यू आर एस इज इक्वल टू व्हॉट 240. इज प्रूव्ड. ओके, ठीक आहे.
ओके फ्रेंड्स, तर 240 आपण सिद्ध करून टाकले. सेम वे 2 मिनिटाच्या सर्वच्या सर्व समान येणार आहे. माप कंस आर एस माप कंस क्यू आर माप कंस क्यू एस इज इक्वल टू एक्स. म्हणून किंवा आपण तसं असं लिहू, तसेच संपूर्ण वर्तुळ कंसाचे माप 360 अंश असते. माप कंस आर एस माप कंस क्यू आर माप कंस क्यू एस 360. सर्वांचं माप सारखं आहे ना, एक्स आहे, मग सर्वांची बेरीज 360. म्हणून 3x इज इक्वल टू 360. आणि म्हणून माप कंस क्यू आर एस माप कंस क्यू आर अधिक माप कंस आर एस ओके. हे सिद्ध होते. ओके मित्रांनो, तर अशा प्रकारे आपण दोघी गोष्टी ज्या आहे यातल्या काय केल्या, सिद्ध केल्या ह्या उदाहरणामध्ये. ओके, ही पहिली की तिघी कंस एकरूप दाखवायचे, ते तिघी जे आर्क त्या कॉन्कुरंट दाखवायच्या होत्या, आणि दुसऱ्या ह्याच्यात 240 मेजर दाखवायचं होतं, 240 क्यू आर एचं माप दाखवायचं होतं. ओके फ्रेंड्स, देन वी मूव फॉरवर्ड नेक्स्ट. ओके फ्रेंड, देन वी मूव फॉरवर्ड क्वेश्चन नंबर 3, उदाहरण क्रमांक 3. यामध्ये आपल्याला एक खास गोष्ट दिलेली, कॉर्ड ए बी ओके जीवा ए बी आणि जीवा सी डी या दोघीच्या दोघी आपल्याला एकरूप दिलेले आहे, आणि सिद्ध करायचे आर्क ए सी आणि आर बी डी दोघी कॉन्कुरंट आहे. ओके, त्या दोघी आपल्याला दोघी जे कंस आहे ए सी आणि बी डी हे दोघी एकरूप दाखवायचे. चला तर मित्रांनो, आपण आता सिद्ध करूया. ओके, आता कॉड ए बी कॉड सी डी
ओके आता एक काम करायचं, कॉड ए बी आणि कॉड सी डी दिलेलं आहे ना आपल्याला, मग हा त्यापासून तयार होणारी जी आर्क असेल, ओके ही जी आर्क ही आणि ही जी आर्क ओके बी डी ही आर्क केली पाहिजे. ही पण आली हां, एवढा भाग कॉमन आला आहे तो, ह्या दोघीच्या दोघी देखील कॉन्गोरंट येतील. ओके मित्रांनो, म्हणजे ही इथला जो जो कंस आहे हा असा, ही जी आर्क आहे आणि ही इथून येणारी अशी तुम्हाला ती दिसावी म्हणून डार्क केलेलं आहे. दोघीच्या दोघी कशा येतील, एक रूप येतील. ओके मित्रांनो, तर मग आपण इथे लिहू शकतो आर्क ए सी बी कॉन्गोरंट आर्क सी बी डी कंस ए सी बी कंस सी बी डी. ओके दोघीचे दोघी एक रूप येतील, म्हणजे हे याचं कारण काय लिहिणार, आर्क करस्पॉन्डिंग टू कॉन्ग्रुएंट कॉर्ड्स, आर्क्स करस्पॉन्डिंग टू द कॉन्ग्रुएंट कॉर्ड्स. जीवांचे संगत कंस एकरूप असतात. ओके मित्रांनो, म्हणजे फक्त आपण कॉर्डवरून त्याचे करस्पॉन्डिंग आर्क कॉन्ग्रुएंट लिहिले, फक्त जीवावरून आपण त्याचे संगत कौन जे ते काय केले, एक रूप लिहिले. ओके नंतर आपण पुढे जाऊया. ओके आपण आता जर का त्या कॉर्ड कॉन्ग्रुएंट आहे तर त्यांचे मेजर कसे येतील, सेम येतील. देअरफॉर मेजर ऑफ आर्क ए सी बी मेजर ऑफ आर्क सी बी डी. ओके दिस इज द मोस्ट इम्पॉर्टंट थिंग. बट मेजर ऑफ आर्क ए सी बी इज इक्वल टू मेजर ऑफ आर्क ए सी आर्क बी सी ऑल्सो मेजर ऑफ आर्क सी बी डी मेजर ऑफ आर्क बी सी मेजर ऑफ आर्क बी डी. ओके
नाउ फ्रॉम सेकेंड थर्ड एंड फोर्थ यूजिंग इक्वेशन सेकेंड थर्ड एंड फोर्थ वी गेट बघा ह्या राईट हँड साईड लेफ्ट हँड साईड इक्वल आहे म्हणजे राईट हँड साईड इक्वल असायला पाहिजे ओके म्हणजे ही साईड आणि ही साईड ओके ओके फ्रेंड्स तर मग याच्यावरून आपल्या लक्षात येईल की ही लेफ्ट हँड साईड याची आणि याची इकडची मग आता ह्या दोघीच्या दोघी जे दोघी साईडकडच्या आर्क सी बी आणि बी सी दोघी एक येत आहे म्हणजे त्या कट होऊ शकतात ओके म्हणजे एक गोष्ट आपल्या लक्षात आली की आर्क ए सी जे आहे ही आर्क बी डी बरोबर काय असेल कॉन्गरंट असेल आणि तेच आपल्याला प्रूव करायचं होतं की हे दोघेच्या दोघी जे आहे ह्या आर्क काय आहे कॉन्गरंट आहे ओके मित्रांनो म्हणजे दोघी क्वाड कॉन्गरंट तर त्याच्या करस्पॉन्डिंग आर्क कॉन्गरंट आर्क कॉन्गरंट त्याचे मेजर कसे असतील सेम असतील आणि मग दोघी जे काही आर्क आहे त्या दोघींच्या आर्कची जी सम दोन आर्कची सम ही मोठ्या आर्क एवढी असेल राईट हँड साईड इक्वल असतील सिमिलर थिंग जे आहे या दोघीच्या दोघी काय आल्या कट झाले इकडचे इकडचे ओके रिमेनिंग जी ही राहिलेली ओके फ्रेंड्स तर अशा प्रकारे आपण या दोघी आर्क जे आहे त्या कॉन्गुरंट दाखवल्या आता सेम असंच असं आपल्याला इकडे लिहायचं आहे काहीच नाही फक्त आर्कच्या ठिकाणी कंस शब्द येईल ते काहीच करत नाही फक्त जिथे आरक शब्द आहे तिथे कमी शब्द टाकतोय समीकरण दोन तीन व चार चा उपयोग करून आता जर नीट पाहिला आपण तो दोन मध्ये ही जी साईड दिसत आहे ना ती ही आहे ओके आणि ही जी साईड ही ही साईड म्हणून आपल्याला जी इम्पॉर्टंट गोष्ट आहे ती लिहिते की बाबा रे ह्या उजव्या बाजू कशा असतील मग सारख्या असतील
ओके, म्हणजे दोघेच्या दोघे सेम येते. म्हणून कॉस ए सी एक रूप कॉस बी डी. हे दोघी सेम होते ना, म्हणून आपण कट करून टाकले. हे सिद्ध झालं आपल्याला जे हवं होतं ते. ओके, म्हणजे आपल्याला हा कंस जो आहे ना ए सी आणि बी डी एकरूप दाखवायचे होते, तर ते दोघे कंस आपण एकरूप दाखवले मित्रांनो. तर अशा प्रकारे आपण उदाहरण क्रमांक 3 संपवलेलं आहे आणि मग आता आपण एक नवीन टॉपिक सुरू करणार आहे. ओके, तर फ्रेंड्स तो टॉपिक चालू करूया. ओके फ्रेंड, देन नेक्स्ट टॉपिक इज व्हॉट, 6th नंबर, दॅट इज व्हॉट, इन्स्क्राइब अँड इंटरसेप्टेड आर्क. वी ऑलरेडी फिनिश द व्हॉट फर्स्ट 5. मित्रांनो पहिले 5 आपण संपवले वर्तुळकंसापर्यंत, आणि आता इन्स्क्राइब म्हणजे अंतर्लिखित. तुम्ही इन्स्क्राइब एंगल म्हणायचं म्हणजे अंतर्लिखित कोण होतो, आणि इन्स्क्राइब इंटरसेप्टेड आर्क म्हणजे अंतरखंडित कंस होतो, तो आपण आता शिकणार आहोत. म्हणजे इन्स्क्राइब एंगल आणि इंटरसेप्टेड आर्क म्हणजेच अंतर्लिखित कोण व अंतरखंडित कंस हा इम्पॉर्टंट टॉपिकला आपण आता सुरुवात करणार आहे. तर मित्रांनो तुम्ही जर नीट पाहिलं असेल तर पहिल्या याच्यामध्ये 2 पार्ट आहे. इन्स्क्राइब अँगल आहे म्हणजे अंतर्लिखित कोण आहे, आणि दुसरा इंटरसेप्टेड आर्क आहे म्हणजे अंतरखंडित कंस आहे. मग सुरुवातीला आपण इन्स्क्राइब अँगल काय ते बघूया. तर फिगर दिसते, फिगरमध्ये हा अँगल दिसतोय पहा, पी डी क्यू नावाचा. मित्रांनो आकृती दिसते, वर्तुळ काढून ठेवलं आहे आपण, केंद्रबिंदू सी ए. ओके, पी डी क्यू नावाचा अँगल आहे आणि तो सर्कलला ए आणि बीमध्ये काय करतोय, इंटरसेप्ट करतोय. C is the what? Center of circle. C हे वर्तुळाचे केंद्रबिंदू आहे, वर्तुळाचा केंद्रबिंदू आहे. ओके, दुसरं डी इज द व्हॉट, व्हर्टेक्स ऑफ अँगल पी डी क्यू, द व्हर्टेक्स डी ऑफ अँगल पी डी क्यू लाईज ऑन द सर्कल. शिरोबिंदू डी हा शिरोबिंदू डी हा कोन पी डी क्यूचा शिरोबिंदू असून तो वर्तुळावर आहे. ओके, द आर्म ऑफ पी डी क्यू, ओके द आर्म ऑफ पी डी क्यू इंटरसेक्ट सर्कल at point A and B. Okay.
कोन पी डी क्यू छा भुजा वर्तुळाला बिंदू ए आणि बी मध्ये छेदतात. ओके, अशा कोणाला वर्तुळात किंवा कंसात अंतर्लिखित केलेला कोण असं म्हणतात? अशा कोणाला वर्तुळात किंवा कंसात अंतर्लिखित केलेला कोण म्हणतात? ओके, सच एन एंगल इज कॉल्ड एन एंगल इंस्क्राइब इन द सर्कल. और इन द ओके, देअरफॉर एंगल एडीबी इज इंस्क्राइब इन द आर्क एडीबी. कोण एडीबी हा कंस एडीबी मध्ये अंतर्लिखित आहे? ओके, म्हणजे मित्रांनो एक खास गोष्ट कळाली. एडीबी हा ओके बघा आता हा एंगल एडीबी हा ओके हा इन्स्क्राइब इन द आर्क एडीबी. आर्क एडीबी मध्ये तो इन्स्क्राइब केलेला आहे. म्हणजे एवढ्या आर्कवर त्याचा व्हर्टेक्स आहे. ओके मित्रांनो, म्हणजे हा कंस एडीबीमध्ये तो कोण एडीबी हा अंतर्लिखित आहे. ओके, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट थिंग. ओके मित्रांनो, म्हणजे थोडक्यात अँगल ए डी बी इज नोन ॲज इन्स्क्राइब अँगल अँड आर्क ए डी बी इज नोन ॲज इंटरसेक्टेड आर्क. ओके,
म्हणजे धिस ए डी बी इज इन्स्क्राईब इन द व्हॉट आर्क ए डी बी, अँगल ए डी बी इज इन्स्क्राईब इन द आर्क ए डी बी, कोण ए डी बी हा कंस ए डी बीमध्ये काय अंतर्लिखित आहे. तर मित्रांनो, दिस इज द व्हेरी इम्पॉर्टंट थिंग. ओके, दिस इज ऑल अबाउट द व्हॉट इन्स्क्राईब अँगल, अंतर्लिखित कोणाविषयी माहिती घेतली. आता यानंतर आपण इंटरसेप्टेड आर्क, अंतरखंडित कंस काय ते पुढच्या वेळेस पाहूया. ओके, कारण आज बराच टॉपिक आपण कवर केलेला आहे, तर पुढच्या वेळेस बाकीचे उरलेले टॉपिक आपण घेऊया. ओके फ्रेंड्स, मग आपण आज क्वेश्चन नंबर 2 पासून सुरुवात केली होती. त्यामध्ये क्वाड्री इक्विलॅटरल आपल्याला ट्रायंगल दिला होता, समभुज त्रिकोण दिला होता, त्याच्या तिघी भुजा इक्वल येतील म्हणजे क्वाड त्याच्या कॉन्गोरंट येतील, म्हणजे त्याच्यात बाजू एकरूप असल्यामुळे त्याच्या जीवा, त्या जीवा आहे सर्कलच्या, त्या एकरूप येतील आणि त्यांच्याशी संगत असणारे कंससुद्धा एकरूप येतील. ओके, झाले. इफ द क्वाड्स आर कॉन्गोरंट इन ऑफ सेम सर्कल, देन द करस्पॉन्डिंग आर्क ऑल्सो कॉन्गोरंट. मग क्यू आर एसचं वेदरसुद्धा आपण किती दाखवलं तर 240, कारण हा तीन पार्टमध्ये इक्वल पार्टमध्ये डिवाइड झाला आहे, म्हणजे 3x = 360 येईल, म्हणजे x = 120 येईल आणि दोन पार्टचं 240 होऊन जाईल, ते पण दाखवलं आपण. ओके, हे सर्वात इम्पॉर्टंट आहे, बघा एका मिनटात समजलं ते, मात्र तेव्हा वेळ लागला होता आपल्याला अर्धा तास उदाहरणाला, नंतर त्याची थेअरी तयार झाली की आलं. याच्यामध्ये पण आपण काय केलं की कॉड ए बी आणि सी डी आपल्याला कॉन्गोरंट दिल्या होत्या, कॉड जीवा ए बी आणि सी डी आपल्याला एकरूप दिल्या होत्या, आणि एकरूप जीवांचे जे कंस आहेत ते कसे असतात, एकरूप असतात, आपण ते दाखवलं होतं. आणि मित्रांनो, ही पण बरीच मोठी सिद्धता होती. आणि त्यानंतर आपण इन्स्क्राईब अँगल काय ते समजून घेतलं. ओके, म्हणजे पी डी क्यू इंटरसेक्ट द सर्कल आहेत ए अँड बी, अँगल कॉल्ड इज व्हॉट इन्स्क्राईब अँगल इन द सर्कल और इन द आर्क, आर्कमधला किंवा सर्कलमधला इन्स्क्राईब अँगल त्याला म्हणतात, अंतर्लिखित कोण म्हणतात वर्तुळातील किंवा कंसात. तर फ्रेंड्स, याच्यानंतर आपण पुढचा टॉपिक बघणार आहे इंटरसेप्टेड आर्क, मात्र पुढच्या पिरियडला. तोपर्यंत राहा सुरक्षित, आनंदी. थँक्यू व्हेरी मच. बाय.